अरे हाला तुम्ही होम मिनिस्टर जाओ बॉईज ओराच्या आजच्या नव्या भागात मी निलेश आपल्या सगळ्यांचं अतिशय मनापासून स्वागत करतो. छान संध्याकाळची वेळ आहे आणि या सूर्याकडे बघून मला चार ओळी आठवल्या की आयुष्यात करण्यासारखं खूप आहे, फक्त एका सुरुवातीची गरज असते. यश आपल्याच पायाशी घुटमळत असतं, फक्त पापणे उघडायची गरज असते. बघूयात आता हे यश कोण शोधतंय आणि कोण पोहोचणार आज पैठणीपर्यंत. आज आपण आहोत कळवा पश्चिम भागात आणि खेळ खेळणार आहोत जय मातादी सोसायटीमध्ये राहणाऱ्या शिर्के कुटुंबामध्ये. मूळची गुहागरची ही फॅमिली गेली 7 वर्ष कळवत राहते, तेव्हा एक नवी कोरी पैठणी घेऊन भेटूयात जाऊबाईंच्या जोडीला. चला नमस्कार. शिर्के परिवारात तुमचं हार्दिक स्वागत. धन्यवाद. थँक्यू. शिर्के परिवारात तुमचं पण स्वागत आहे. थोरले जाऊ बाई कोण? चला आता खेळाला सुरुवात करू. आधी तुम्ही ओळख करून द्या तुमची. माझं नाव सुविधा सुभाष शिर्के. हे माझं मिस्टर सुभाष शिर्के. हा माझा मुलगा श्लोक. ही माझी मोठी मुलगी प्रतीक्षा. ही माझी छोटी मुलगी समीक्षा. या माझ्या नणंद कुमुदिनी आणि ह्या माझ्या मोठी नणंद. धाकट्या जाऊबाई आता तुम्ही ओळख करून द्या. नमस्कार. माझं नाव साक्षी संतोष शिर्के. ही माझे मिस्टर संतोष शिर्के. ही माझी मोठी मुलगी पायल. हा माझा मुलगा सर्वेश. ही माझी आई मनीषा राजू दळवी. ह्या माझ्या सासूबाई सुमित्रा दगडू शिर्के. ही माझी बहीण रुपाली शिंदे. कुटुंबाची छान ओळख झाली आणि आता सासूबाई करणार सुनांचं कडक परीक्षण. सासूबाई श्रीमती सुमित्रा शिर्के आणि दोनही सुनबाई आता आपल्यासोबत आहेत. नमस्कार. नमस्कार. बरं आता अशी वेळ आहे, दोनही सुनबाई आजूबाजूला बसलेले आहेत, न घाबरता परीक्षण करायचं. मला आता त्यांचे स्वभाव सांगा, थोरल्यांचा स्वभाव कसा आहे? जरा रागच आहे, कारण काय बोलले की लगेच सांगितो. मग त्यावेळेला तुम्ही काय करता? काही नाही करे, मी गप्प बसते. मग प्रत्येकाला तुम्हालाच गप्प बसायला लागतो. हो, मग काय करणार. बघितलं तुम्हाला आवडले होते? हो आवडली, मीच पाहिली पहिल्यांदा. अच्छा. हो, माझ्या मम्मी पसंत पडलं. माझ्या मुलाला म्हणाला आई चालेल तू पाहिजेस ना, माझ्या पसंत आहे. अच्छा अच्छा. आणि मग असं नंतर झालं का, अरे देवा आता ह्या स्वभावातले हे गुण खटकतात? दिसायला असं नाही दिसलं, पण नंतर काहीतरी वेगळेच गुण, हे खटकले ते खटकले, असं काही झालं का? नाही तसं काही झालं नाही. बर, असं काही झालं नाही. असं आपलं चांगलं आपलं बोलून चालून होतं. अच्छा अच्छा. यांचा स्वभाव कसा आहे? धाकट्यांचा शांत बसले? नाही, धाकट्यांचा स्वभाव म्हणजे आहे साधारणपणे की आपलं कधी खटकलं कधी काय झालं तर तेवढ्या पुरतं उत्तर काय करत नाही. मी बोलले ना तर आवाज करत नाही, गप्प असते. हा, त्या कधी आपले कधी आई असं कसं बोलल्या मग गप्प. अच्छा, म्हणजे बायकांच्या भाषेत फुगून बसणे असं होत. मग किती दिवस रुसून बसतो बोलत नाही? हो, अर्धा तास बसते रुसून एवढंच. अच्छा. तुम्ही आई हाक मारत आई काय करू जेवण असं. अच्छा, मग नंतर येतात? येतात. तुम्ही कोणाकडे राहता? मी बारक्याकडे राहते. पण दोन्ही पण मला मुलगे चांगले बघून घेतात. अच्छा. दोन्ही तसं काय मी सांगू शकत नाही, एकटाच बघतो. दोन्ही पण येऊन जाऊन आजार पडला की धावत येणार. वेगळी राहते तिकडे खोर ताण्याला, पण आजारी पडल्यानंतर दोघे पण धावून येतात. आपण जवळच आहे, पण ह्याला समजून नुसता फोन करा की ही पण थांबणार नाही किंवा तो मुलगाही थांबणार नाही, धावत आलेच. मग तुमची काळजी कोण जास्त घेत? जास्त दोघे पण घेतात. अच्छा अच्छा. बरं. हा, आता परीक्षण करा. पण परीक्षणात आता दोघींपैकी एकीला पहिला नंबर द्यायचा प्रत्येक वेळेला. पहिला प्रश्न आहे तुमच्यासाठी, कोणत्या सुनबाईंचं घर टापटीप ठेवण्याकडे जास्त लक्ष असतं? मोठीच. आणि यांच्याकडून काय? त्यांचं काय विचार मी प्रश्न देते ना. काय होतं त्यांच्याकडून म्हणजे? त्यांच्याकडून ती सर्व्हिसला जाते तेव्हा तिला घरातलं एवढं जमत नाही. सुट्टी आहे समजा त्यांना? सुट्टी आहे तेव्हा जरा जरा तिला आलस पण येतो, कंटाळा येतो काम करून करून. मी काही बोलत नाही. पण घर टापटीप ठेवणं आणि नोकरी याचा तसा काही संबंधच नाही ना. आता हे घर कोणी टापटीप ठेवलं मी ठेवलं ना. अच्छा. पण ठेवतात त्यांची पद्धत जुनी, माझी पद्धत मला आवडेल तसं मीच ठेवतो ना. त्यांच्या पद्धतीनुसार नको. आता माझ्याप्रमाणेच ठेवतात. बरं, पुढचा प्रश्न आहे, घरी अचानक पाहुणे आले तर कोणत्या सुनबाई गोंधळून जातील? बारकी. का बरं? कारण पाहुणे जास्त आले, आता आई काय करू. अच्छा. मग कर बाई जेवण कर. आणि त्यांच्याकडून काय पटापट करतील? हे काय पटापट, मोठे घरी मोठे आहे ना पटापट. सासूबाई करूच देत नाही तुम्हाला काम? नाही. पण मार्क गेले ना. आता पुढचा प्रश्न आहे का, कोणत्या सुनबाईंचं घरकामात कमी आणि इतर गोष्टीत जास्त लक्ष असतं? बारकीच.
त्यांनी प्रश्न नीट ऐकला होता, ऐकला होता ना तुम्ही काय होतं त्यांच्याकडून? त्यांच्याकडून म्हणाले घरकामात कमी आणि इतर गोष्टी जास्त. काय होतं तुम्हाला माहिती असेल? मला कळलं, कारण ती जर जेवण करत असेल आणि टीव्ही वरती एखादा प्रोग्राम लागला तर तिच्याकडे टीव्ही वर ती बघण्याचा कल जास्त असतो. कोणी आलं तर दोन्ही करते, तर ते थोडस तरी पण म्हणजे पटापट काम आवरेन आणि नंतर हे करेन असं. गप्प आता गप आता पण मार्ग तिकडे गेलेले आहेत आता. चला पुढचा प्रश्न आहे, कोणत्या सुनबाईंनी तुमची सर्व नाती जपली आहेत? बरं, यांना मार्क मिळाले, आता तुमचे मार्क गेले. पुढचा प्रश्न आहे, कोणत्या सुनबाईंचं वागणं तुम्हाला पटत नाही? बारकीचं पटत नाही. छान तुम्ही गप्पा मारलेत आणि आता आपण दोनही सुनबाईंच्या सोबत खेळूयात पुढची फेरी. दोनही जाऊबाईंसोबत आता खेळ खेळायचा आहे, ते आधी थोडेसे गप्पा मारूयात. काय झालं मग अशी स्कोर कसा माहिती का? तिकडे जवळपास 40 आणि इकडे 10. त्यांना प्रश्नच कळले नाही. प्रश्न तर कळले पण त्यांना त्यांच्या मनाने उत्तरं द्यायची होती तर त्यांनी दिली ना. बरं, हा बच्चावाचा पवित्रा नाही तुम्हाला वाटत की प्रश्नच कळलेले नाही? का आपलं पण काही चुकतंय असं तुम्हाला वाटतं त्याच्यामुळे आपल्याला मार्क नाही मिळाले? चुकत असेल थोडंफार. म्हणजे एकत्र राहते ना डोळ्यासमोर मीच असते म्हणून माहिती पडतं ना चुका करतीये. लांब राहतात ना माहिती नाही पडत चुका काय होतात. बरं, दोघी मिळून काही धमाल करता का? खूप करतो आम्ही. आम्ही गावी गेलो ना एकत्र राहिलो ना की मी सासूची ऍक्टिंग करते आणि ती सुनेची करते. हा, आणि मग कशी ऍक्टिंग करता? आमच्या आईने सवय आहे म्हणजे अशी समोर बाहेर बसणार किचन मध्ये काय करताय दोघी जणी असं. अच्छा, म्हणजे आपण बाहेर आहे पण लक्ष इकडे. हा सगळं म्हणजे कान इकडे असतात, डोळे तिकडे असतात फक्त. मग आता मस्करी मस्करीत मी तुम्हाला काही प्रश्न विचारणार पण मस्करीत उत्तर देऊ नका तुम्ही. आता छान उत्तर द्या, 5 प्रश्न तुम्हाला विचारणार, पटापट उत्तर द्यायची आणि याची उत्तर सासूबाईंनी ऑलरेडी आमच्याकडे दिलेली आहेत त्याच्यामुळे बघूया त्यांची आणि तुमची किती जुळत आहेत. तयार ना? पहिला प्रश्न आहे, तुमच्या गावच्या घराला किती वर्ष झाली? गावच्या घराला 12 वर्ष झाली. 13 वर्ष झाली. 13 वर्ष. पुढचा प्रश्न आहे, मोठ्या नणंदेने तुमच्या परिवाराला दिलेली भेटवस्तू? शॉकेस. नाही आठवत. पुढचा प्रश्न आहे, दोन्ही भावांची समान आवड? क्रिकेट मॅच बघणं. क्रिकेटची मॅच बघणं. क्रिकेट खेळणे. पाणी. पुढचा प्रश्न आहे, सासूबाईंची झी मराठीवरची आवडती मालिका? होम मिनिस्टर जाऊबाई घरात. होम मिनिस्टर. होम मिनिस्टर. पुढचा प्रश्न आहे तुमच्यासाठी, कोणत्या दिवशी शिर्के परिवार एकत्र येत? गणेश चतुर्थी. आमच्या सासऱ्यांची वाडी असते त्या दिवशी. सासऱ्यांची वाडी असते त्या दिवशी. तर दोघींनीही तिसऱ्या आणि चौथ्या प्रश्नाचं उत्तर बरोबर दिलंय त्यामुळे दोघींनाही मिळत आहेत रोख 400 रुपये. अभिनंदन. अभिनंदन.